हाय, आपण आज होफोनोफोनो फॉर मनी कसं करतात ते पाहणार आहोत. तर याच्यामध्ये आपण 3 असे पॉईंट मी तुमच्याशी डिस्कस करणार आहेत की ज्याच्यामुळे आपण लॅक ऑफ मनी आपल्या लाईफमध्ये फील करतो. आणि त्यानंतर आपण होफोनोफोनो फॉर मनी एक थोड्या ड्युरेशनसाठी करणार आहोत. तर मी डॉक्टर स्नेहा आर्वीकर, MD होमिओपॅथ आणि होफोनोफोनो हीलर ॲज वेल ॲज हेल्थ कोच. ओके, तर ते 3 पॉईंट मी जे तुम्हाला म्हणलं की ज्याच्यामुळे तुम्ही लॅक ऑफ मनी तुमच्या आयुष्यामध्ये फील करत असाल कदाचित, तर तुम्ही ते नोटीस करू शकता की ओके, मी असा विचार करते का, की करतो का, की त्याच्यामुळे माझ्या बाबतीत असं होत असेल. ठीक आहे. तर जेव्हा पण आपल्याकडे एक आपली सवय असते की आपण कम्पेअर करतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपली फ्रेंड असतील, त्यांना जर सॅलरी जास्त असेल तर आपण कम्पेअर करतो की मला कमी त्यांना जास्त आहे. सो तिकडे तुम्ही काय म्हणता की तुमच्याकडे ते कमी आहे. ओके, जे येणारे पैसे आहेत ते तुमच्याकडे कमी आहे. मग जेव्हा तुम्ही असे सिग्नल्स आपण जेव्हा युनिव्हर्सला देतो तेव्हा आपण लॅकच्या फ्रिक्वेन्सीला व्हायब्रेट करत असतो. आणि मग जसे सिग्नल जातात तसेच ते रिव्हर्स येत असतात. त्यामुळे जेव्हा आपण म्हणतो की एखाद्याशी कम्पेअर करून जेव्हा आपण म्हणतो की माझ्याकडे पैशाचा फ्लो कमी आहे किंवा माझ्याकडे सॅलरी कमी आहे, तर मग आपण ते कमी प्रमाणात अट्रॅक्ट करत असतो. म्हणजे ते वाढायच्या ऐवजी ते कमी प्रमाणात आपण अट्रॅक्ट करतो. तर असं जर थिंकिंग असेल तर ते तुम्ही नोटीस करू शकता की ओके, मी असं विचार करते का. त्यानंतर एखाद्या मार्गाने जेव्हा आपल्याकडे मनी येतो, पैसा येतो, तेव्हा आपण म्हणजे त्याची किती आहे ते बघून कधी कधी आपण म्हणतो की इतक्याशा पैशामध्ये काय होणार आहे किंवा काय, किंवा आपल्याला अजून हवे असतात. मग अजून हवे असतात म्हणजे काय, की ती जी फ्रिक्वेन्सी आहे ती लॅकची आहे. म्हणजे 100-200 रुपये आले तर आपण त्याला कदाचित म्हणतो की एवढ्याशा ह्याच्यामध्ये काय होणार आहे, घर थोडी चालतं एवढ्याशा ह्याच्यामध्ये. पण जेव्हा जास्त येतात तेव्हा मग ओके असतो आपण. मग ही पण लॅकचीच फ्रिक्वेन्सी आहे. म्हणजे जेवढे येतात त्याच्यामध्ये आपण कधी कधी खुश नाही होत. तिथे पण आपण लॅकच दर्शवतो की एवढ्याशा ह्याच्यात काय होणार आहे, किंवा अजून मिळाले असते तर बरं झालं असतं वगैरे असं. सो ते एक आहे. आणि तिसरं म्हणजे मल्टिपल सोर्सेस ऑफ इन्कमवर आपला विश्वास नसतो किंवा आपण त्यात समाधानी नसतो. म्हणजे आपल्याला असं वाटतं की मी जे करिअर करते किंवा माझा जे जॉब आहे त्याच्या थ्रूच मला जे इन्कम येतं तेच माझं खरं इन्कम आहे. फॉर एक्झाम्पल, एखादी व्यक्ती जॉब पण करत असेल पण तिला ड्रॉइंगची आवड पण आहे आणि तिथून पण तिला इन्कम आहे, जॉबमधून पण इन्कम आहे. पण जर सतत आपण असं म्हणत असतो की नाही, माझं जॉबचंच इन्कम खरं आहे, बाकीचे जे मल्टिपल सोर्सेस ऑफ इन्कम आहे त्याला आपण कधी कधी निग्लेक्ट करतो. किंवा एखाद्याने आपल्याला जर काही पैसे देव केले, आपल्या आईवडिलांनी देव केले, भावाने देव केले, कोणी रिलेटिव्हनी काही कारणाने जर देव केले, तर कधी कधी आपण म्हणतो की याची मला काय गरज आहे. तर तिथेही आपण म्हणत असतो की ओके, मला हे नको आहे असं आहे. तर आपण जर असं करत असू तर तुम्ही हा विचार लक्षात घेऊ शकता. आणि एखादी व्यक्ती जेव्हा आपल्याला एखादे पैसे काही देव करते स्वखुशीने वगैरे, तेव्हा ते तुम्ही डिझर्व करत असता, आपण ते डिझर्व करत असतो, त्यामुळे ते आपल्याला मिळत असतात. सो ह्या फ्रिक्वेन्सीमध्ये जाण्यापेक्षा, म्हणजे ह्याची काय गरज आहे वगैरे असं म्हणण्यापेक्षा आय डिझर्व इट असं जर आपण म्हणलं तर मग ओके, मग युनिव्हर्स म्हणतं की ओके, तू डिझर्विंग आहेस तर मग तुझ्याकडे अजूनही येतील असं. म्हणजे जसे सिग्नल आपण युनिव्हर्सला म्हणजे पाठवत असतो. युनिव्हर्स एक एनर्जी आहे. मी त्याच्यावर एक वेगळा व्हिडिओ घेऊन येईल, खूप छान व्हिडिओ असणार आहे तो. आणि असे सिग्नल जेव्हा आपण युनिव्हर्सला पाठवतो तेव्हा मग युनिव्हर्स पण आपले सिग्नल्सला तसेच रिस्पॉन्स देतो. जर आपण लॅकचा सिग्नल पाठवला तर मग इकडे पण लॅक निर्माण होऊ शकतो. आणि जर छान हॅपीनेसचे सिग्नल पाठवले तर तशा प्रकारे हॅपीनेस पण निर्माण होत असतो. ओके, तर 3 पॉईंट तुमच्या नक्की लक्षात आले असतील. एक म्हणजे दुसऱ्याशी कम्पेअर करून आपण म्हणतो की माझ्याकडे पैसे वगैरे जे आहेत हे कमी प्रमाणात आहे. हालाकी कधी कधी तसं नसतं, पण आपल्यापेक्षा कमी पगारवाले पण लोक असतात कधी कधी. तर मग उलटी कम्पेअर करू शकतो आपण, पण आपण अशी कम्पेअर करतो त्यामुळे आपण लॅक ऑफ मनीमध्ये जाऊ शकतो. दुसरं म्हणजे येणारे जे मनी आहेत ते आपल्याला कधी कधी कमी वाटतात. म्हणजे अजून हवं आहे. सो अजून हवं आहे इज ओके, पण जे आहेत ते आपण लॅकमध्ये त्यांना ठेवतो. म्हणजे कम्पेअर टू अदर थिंग्स. म्हणजे आपण म्हणतो की हे एवढ्याशाने काय होणार आहे. मग दॅट इज सेकंड पॉईंट, की मग तो पण एक प्रकारची लॅकचीच फ्रिक्वेन्सी आहे. आणि थर्ड म्हणजे मल्टिपल सोर्सेस ऑफ इन्कम. ज्याही कोणत्या मार्गाने आपल्याकडे मनी येतो
त्या मार्गाला आपण म्हणजे ॲक्सेप्ट कधी कधी करत नाही किंवा म्हणतो की नाही मला ह्याच सोर्सेसनी हवेत, मला याच मार्गाने हवेत किंवा मला ह्याच्यातच करिअर करून ह्याच्यातूनच पैसे वगैरे हवेत असं. सो मल्टिपल सोर्सेस ऑफ इन्कम हे पण तुमचा मार्ग असू शकतो, वेगवेगळे मार्ग तुमच्याकडे असू शकतात जे तुम्ही ॲक्सेप्ट केले पाहिजे. जर तसं नसेल होत तरी कदाचित त्या सोर्सकडे पण तुमचं दुर्लक्ष होतं ना. मग तुम्ही जेव्हा म्हणता की मला नाही, मला ह्याच्यातूनच हवेत, जॉबमधूनच हवेत, मला ड्रॉइंगमधून नको, मग अशी मी एक्झाम्पल दिलं त्याप्रमाणे, मग कदाचित ती गोष्ट तुमच्याकडून पॅशनेटली घडणारही नाही, फक्त जॉबमधूनच इन्कम येत राहतं असं. सो हे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायला हरकत नाही की ह्या मार्गाने जर आपण विचार करत असू तर नक्की तिथे कुठेतरी आपली विचारांची फ्रिक्वेन्सी बदलण्याची गरज आहे. म्हणजेच थोडीशी जी मनीची फ्रिक्वेन्सी आहे, मनी पण एक एनर्जी आहे, तर त्याच्या बाबतीतली जी आपली फ्रिक्वेन्सी आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल माझी जी फ्रिक्वेन्सी आहे ती मला नक्की चेंज करायची गरज आहे. तर ती चेंज करायला तुम्हाला होफोनोफोनो प्रेयर मदत करते. आणि असं करता करता जेव्हा तुम्ही होफोनोफोनो फॉर मनी करता तेव्हा हळूहळू हे जे थिंकिंग पॅटर्न्स आहेत हे चेंज होतात आणि मग तुम्ही पॉझिटिव्हिटीकडे येऊन हळूहळू तुम्ही मनी अट्रॅक्ट करायला लागता. तर आपण होफोनोफोनो फॉर मनी करून पाहूयात. ह्या 3पैकी तुमचं कुठले पॉईंट तुम्हाला जर स्ट्रायकिंग असेल तर ते लक्षात ठेवा आणि त्याच्यावर फोकस करा. ओके. आत्ता जर माझ्यासोबत करणार असाल, हा व्हिडिओ पाहत असाल तर फक्त रिलॅक्स होऊन बसा आणि तुमचे डोळे बंद करा आणि माझ्या मागून तुम्ही चॅन्ट करू शकता. मी जी म्हणते ते तुम्ही फॉलो करू शकता. होफोनोफोनो फॉर मनी आपण सुरुवात करत आहोत. सो जस्ट सिट स्ट्रेट आणि तुमचे डोळे बंद करा. एक खोल श्वास घ्या, सोडा. एक खोल श्वास घ्या, सोडा. अजून एक श्वास घ्या, सोडा. तुमचा हात चेस्टवर ठेवा आणि जेंटली रब करत, डिअर मनी, आय एम सॉरी फॉर माय ऑल निगेटिव्ह थिंकिंग. प्लीज फॉरगिव्ह मी. Thank you. I love you. Dear money, I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. एक डीप ब्रीथ घ्या, सोडा. ही प्रोसेस आहे. तर मग आता तुम्ही एकदा केलं, ह्यानंतर तुम्हाला कसं वाटलं तुम्ही नोटीस करू शकता. व्हिडिओ सुरू व्हायच्या आधी जर कोणाला काही पॉईंट स्ट्राईक झाला असेल आणि त्यानंतर आपण हे केल्यानंतर मनीसाठी होफोनोफोनो केल्यानंतर तुमची जी फ्रिक्वेन्सी आपण म्हणतो किंवा इंटेन्सिटी ऑफ थिंकिंग हे जर कमी झालं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा. ओके. सो हे 3 पॉईंट नक्की लक्षात ठेवायला हरकत नाही जे मी डिस्कस केले, जे तुमची मनीबद्दलची थिंकिंग करेक्ट करायला मदत करू शकतात. आणि लास्टली मला तुम्हाला हे सांगायला आवडेल की जेव्हा आपली इन्कम असतं, जे काही इन्कम आहे आपलं, त्यामधलं जेव्हा आपण म्हणतो की जुने लोक पण आपल्याला म्हणतात की काही पोर्शन दान केला पाहिजे. सपोज मला 100 रुपये मिळत असतील तर त्यातले 10 रुपये कोणाला तरी दिल्यावर युनिव्हर्सलाही तो सिग्नल जातो की ओके हिच्याकडे देण्या इतकं आहे. तर मग आपल्याकडे ते अजून अट्रॅक्ट होतं विथ ब्लेसिंग्स आणि रिटर्न ते अजून तेवढ्याच पटीने आपल्याला रिटर्न येतात. सो जेव्हा तुम्ही डोनेट करता तेव्हा ती पण एक चांगल्या प्रकारची फ्रिक्वेन्सी असते, तर ती पण तुम्ही करायला हरकत नाही. आणि होफोनोफोनो तुम्हाला हळूहळू तुमच्या मनीची बद्दलची जी निगेटिव्ह फ्रिक्वेन्सी आहे ती हळूहळू
करेक्ट करून तुम्हाला पॉझिटिव्हिटीकडे आणण्यासाठी मदत करू शकतं. तर अशा प्रकारे जर तुम्हाला काही मनीबद्दल निगेटिव्हिटी किंवा तुमच्या आयुष्यात जर काही फायनान्शियल प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही होफोनोफोनोचा नक्की आधार घेऊ शकता आणि ते करेक्ट करू शकता. यासाठी मी पण तुम्हाला हेल्प करू शकते, पण त्यासाठी तुम्हाला मी खाली जी लिंक देते, व्हॉट्सअपची लिंक आहे, त्यावर क्लिक करू शकता आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. जेणेकरून माझं जेव्हा सेशन असेल, माझे सेशन्स असतात, जेणेकरून माझं जेव्हा सेशन असेल तेव्हा तुम्हाला इन्व्हिटेशनची लिंक येईल आणि तुम्ही मग होफोनोफोनो सेशन अटेंड करू शकता. सेशन फ्री आहे, त्यामुळे नक्की लिंकवर क्लिक करा आणि होफोनोफोनोचा एक्सपिरियन्स घेऊन बघा. एक्सपिरियन्स घेऊन बघायला काहीच हरकत नाही. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलं तसं खूप छान एक्सपिरियन्स असणार आहे. तुम्हाला तुमचे निगेटिव्ह इमोशन्स, मनीबद्दलची फ्रिक्वेन्सी, करिअरबद्दलची निगेटिव्ह फ्रिक्वेन्सी रिलीज करायला नक्की मदत मिळेल. सो नक्की त्या लिंकवर क्लिक करा आणि सेशन अटेंड करून बघा. तिथे मी तुम्हाला पुढे आणखीनही गाईड करू शकते. सो जॉईन माय व्हॉट्सअप ग्रुप, त्या लिंकवर क्लिक करून जॉईन करू शकता. आणि जर व्हिडिओ आवडला असेल, आपण जे आता डिस्कस केले ते पॉईंट जर आवडले असतील तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, ॲटलिस्ट 3 लोकांपर्यंत शेअर करा जे कदाचित अशा प्रॉब्लेम्सशी सफर होत असतील. म्हणजे त्यांना कदाचित अशा प्रॉब्लेम्सला, फायनान्शियल क्रायसिसला जर फेस करावं लागत असेल तर तुम्ही त्यांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करू शकता. तो शेअर ॲटलिस्ट 3 पीपल्स. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग मी अँड लिसनिंग मी. बाय बाय.